नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण ढाबा स्टाईल चिकन मसाला कसा बनवायचा ते बघतोय। खूप जबरदस्त रेसिपी आहे आणि झटपट अशी होणारी आहे। डायरेक्ट कुकरमध्ये बनवतोय। तर इथे मी 2 चमचे साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे। साजूक तूप नसेल वापरायचं तर इन दॅट केस तुम्ही डालडा वापरू शकता, वनस्पती वापरू शकता, बटर वापरू शकता किंवा मग तेल। फक्त साजूक तुपामुळे त्याला चव किंवा फ्लेवर रिचनेस चांगला येतो। तर यामध्ये सगळ्यात आधी जाणार आहे जिरं। जिरं मस्तपैकी फुललं पाहिजे। त्यानंतर काही खडे मसाले, तमालपत्र, दालचिनी, थोडीशी काळी मिरी, वेलची आणि 3 ते 4 लवंगा। हे मिक्स करून घेऊयात। आणि आता खडे मसाल्यांमध्ये खूप सारा बारीक चिरलेला कांदा घालायचा। बारीक चिरलेला कांदा नसेल वापरायचा तर कांदा तुम्ही किसूनही घेऊ शकता। आता हे मिक्स करायचं आणि कांद्याला मस्तपैकी सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं। तुपाचा फ्लेवर इतका छान येतो। इथे आपला कांदा फ्राय होतोय तोवर आपण चिकन मॅरिनेट करूयात। तर इथे अर्धा किलो चिकन आहे, विथ लेग पीस घेतलं हे चिकन। यामध्ये हळद घालूयात, यामध्ये आता मीठ घालूयात आणि हे मिसळून घ्यायचं। चला तर मग इथे हे चिकन व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे। इथे कांद्याला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे। असा छान मस्त मेल्ट झाला पाहिजे कांदा। आता यामध्ये आपण घालतोय टोमॅटो प्युरी। तर इथे 4 टोमॅटो घेतलेत मी आणि मिक्सरमध्ये फिरवलेत। हे मिक्स करून घेऊयात। आणि यावर झाकण ठेवून ही टोमॅटो प्युरी थोडीशी रिड्यूस होईपर्यंत आपल्याला शिजवायचं। आणखी एक 4 ते 5 मिनिट झाकण ठेवलं कारण टोमॅटोमध्ये मॉइश्चर खूप सारं असतं आणि ते हीटवर ठेवलं की ते तडतड गॅसवर उडतं। ते अवॉइड करण्यासाठी एका बाजूने स्टीम जाऊ द्यायची आणि हे झाकून ठेवायचं। चला तर मग फक्त एक 5 मिनिटभर मी ही टोमॅटो प्युरी शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकाल दाटसर अशी झालेली आहे। त्यातलं मॉइश्चर बरंच इव्हॅपोरेट झालेलं आहे। आता यामध्ये आपण मसाले घालूया। इथे मी किचन किंग मसाला वापरते 1 टेबलस्पून। हा घरी बनवलेला किचन किंग मसाला आहे। रेसिपी आहे ऑलरेडी। तुम्ही किचन किंग मसाला विथ टॅग मधुराज रेसिपी फाइंड आउट करा, तुम्हाला मिळेल। बाजारातून विकत आणलेला मसाला पण वापरू शकता किंवा मग गरम मसाला वापरला तरी चालेल। त्याचबरोबर इथे लाल तिखट, तर ही बेडगी मिरचीची पूड आहे। फार तिखट नसते म्हणून मी जास्त घालते। आणि धनेपूड 1 चमचा। हे मिसळून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत हे मसाले आपल्याला चांगले परतून घ्यायचे। तर हा कांदा टोमॅटोचा मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे। आता या मसाल्यामध्ये तुम्ही चिकन शिजवू शकता, पण जनरली काय होतं इन दॅट केस हा मसाला सेपरेट होतो आणि एक संध नाही राहत। तर याला बाइंडिंगसाठी आपण काय करणार आहोत, हा मसाला एका बाजूला घेऊयात काढून आणि यामध्ये 1 चमचा बेसन घालायचं पॅनमध्ये। हवं तर तुम्ही थोडं तेलावर परतू शकता, पण मी ड्राय रोस्ट करते। हे बेसन हलकंसं भाजून घ्यायचं 1 मिनिटभर, खूप भाजायची गरज नाही आहे। आता हे हलकंसं बेसन भाजून झालेलं आहे। आता हे या मसाल्यामध्ये मिक्स करायचं। आता मसाला आपला सुटणार नाही, छान त्याला बाइंडिंग राहील। तर या मसाल्यामध्ये आपण हे जे चिकन मॅरिनेट करून घेतलेलं होतं हे घालूया। मिक्स करायचं। चिकनला मस्त असं कोटिंग आलेलं आहे मसाल्यांचं। आता यामध्ये पाणी घालूयात अगदी थोडंसं, कारण चिकनमध्ये खूप मॉइश्चर असतं आणि जसजसं ते शिजेल तसतसं त्यातलं मॉइश्चर रिलीज होतं, त्यामुळे खूप पाणी नाही घालायचं। मीठ, चिकन मॅरिनेट करताना मीठ घातलेलं आहे त्यामुळे मीठ बेताने घालायचं।
मिक्स करून घेऊया. आता झाकण लावायचं कुकरचं आणि मीडियम हीटवर एकच शिट्टी काढायची. चिकन पटकन शिजतं, त्यामुळे खूप शिट्ट्या काढायची गरज नाही. एक शिट्टीमध्ये काम होतं. चला तर मग इथे चिकन मीडियम हीटवर बरोबर एक शिट्टी होईपर्यंत शिजवून घेतलेलं आहे. आपण चेक करूयात. आहा, मस्त रंग खूप सुरेख आला, तुम्ही बघू शकाल. आणि त्याचबरोबर टेक्स्चरही बघा, परफेक्ट अशी दाटसर ग्रेव्ही झाली आहे. आणि चिकनही परफेक्ट शिजलं आहे, मस्त. आता आपण हे सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. ग्रेव्ही खूप छान होते ही. आणि आपली इथे ही जबरदस्त ढाबा स्टाईल चिकन मसाला किंवा चिकन करी बनवून तयार आहे. नान किंवा रोटीबरोबर जबरदस्त लागते किंवा प्लेन पराठाबरोबरही छान लागते. प्लेन पराठाची रेसिपी, रोटीची रेसिपी, नानची रेसिपी ऑलरेडी आहे, नक्की चेक करा. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना बेल आयकॉनवरही क्लिक करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.